नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बघा मी बनवत आहे शेपूची भाजी. तर ही डाळ आहे शेपूच्या भाजीसाठीची. मी भाजी कापून चिरून पाण्यात टाकली होती आणि टोमॅटो ते तळण्यासाठी टाकलेलं होतं. आणि इकडे जे आहे लसूण आणि मिरचीची चटणी मिक्सरमधून केली मी आणि ती टाकायची. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे. आज आमच्या घरी शेपूची भाजी बनवत आहे मी. आणि आता ही जी चटणी माझ्या हातात एक हातात मोबाईल होता त्यामुळं मग काय टाकताच नव्हते मी, तरी पण कोशिश केलेली आहे. तुम्हाला दिसतच असेल. टमाटे टाकलेले मी, टमाटे मोठं मोठं चिरून टाकलेले. शेपूची भाजी एकदम बारीक मस्त चिरली होती हे बघा. आणि मग नंतर मी व्हिडिओ शूट केला तर झालेली याच्यामध्ये भाजी. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा कशी झाली. तर पीठ मळून ठेवलेलं होतं पोळ्या करण्यासाठी सकाळची भाजी टिफिनसाठी. नक्कीच कमेंटमध्ये सांगा. खूप सुंदर वास येत होता. मी याच्यामध्ये डाळ टाकलेली आहे.